विद्यार्थ्यांनो, आज आपण उद्योजकतेचा विकास हा धडा तिसरा त्याचा अर्थ आणि वैशिष्ट्ये पाहणार आहोत. उद्योजकता हे व्यक्ती किंवा व्यक्ती समूहाचे हेतुपूर्ण कार्य आहे, ज्यामध्ये आर्थिक वस्तू व सेवांच्या निर्मितीतून नफा मिळवण्यास सुरुवात करणे, तो टिकवणे आणि वाढवणे यांचा समावेश होतो. वैशिष्ट्ये. उद्योजकता ही एक नवीन व्यवसाय स्थापन करण्याची प्रक्रिया आहे, ज्यामध्ये एखादी व्यक्ती बाजारपेठेतील पर्याय शोधून आणि उत्पादन स्रोत एकत्र करून व्यवसाय संधी निर्माण करण्याचा निर्णय घेते. वैशिष्ट्य एक, नाविन्यपूर्ण. यामध्ये उत्पादनाच्या विविध घटकांची नवनिर्मिती म्हणजेच नाविन्यता. यामध्ये नवीन उत्पादने असतील, तंत्रज्ञानाची नवी पद्धत असेल, कच्च्या मालाचे नवीन स्रोत असेल, विशिष्ट उत्पादनासाठी नवीन बाजारपेठ निर्मिती असेल, यांचा समावेश याच्यामध्ये होतो. आपण पाहतो मुलांनो, वेळोवेळी ग्राहकांची आवडनिवड ही बदलत असते. त्यांना संतुष्ट करण्यासाठी, त्यांचे समाधान करण्यासाठी, तसेच नवीन वस्तूंचे उत्पादन करण्यासाठी उद्योजकांना हे संशोधन आणि विकास कार्य करावे लागते. नंबर 2, आर्थिक कृती. ग्राहकांच्या गरजेनुसार उद्योजक नवीन उत्पादन तयार करत असतो. मानवाच्या गरजा भागवणे, त्यांना चांगले जीवनमान देणे अशी उद्योजकाची भावना असते. ज्ञान व कौशल्यावर आधारित ही एक शास्त्रशुद्ध योजना आहे, म्हणूनच उद्योजकता ही एक आर्थिक क्रिया आहे. नंबर 3, संघटनेची बांधणी. मुलांनो, याआधी आपण उत्पादनाच्या विविध घटक आपण पाहिले. या कार्यामध्ये जे उत्पादनाचे विविध घटक आहेत त्यांचे आपण संघटन करतो. स्थल उपयोगिता, काल उपयोगिता, रूप उपयोगिता इत्यादी विविध बाबींचा विचार करून नवीन उत्पादनासाठी विविध घटक जे आहेत ते एका छताखाली एकत्र करण्यात येतात. नंबर 4, सर्जनशील कार्य. मुलांनो, कोणत्याही नाविन्यास सर्जनशीलतेचा भक्कम पाठिंबा हा असला पाहिजे. उद्योजक हा सर्जनशीलतेचा वापर करून नवीन उत्पादनाची निर्मिती करतो, नंतर तो समाजापुढे सादर करतो. हे सुद्धा उद्योजकासाठी एक प्रकारचं मोठं आव्हानच असतं. म्हणूनच उद्योजकतेचा सर्जनशीलता हा एक भाग आहे. नंबर 5, व्यवस्थापकीय कौशल्य आणि विकास. एखाद्या व्यक्तीला जर यशस्वी उद्योजक बनायचा असेल तर त्याला व्यवसायात फक्त नफ्याचा विचार न करता त्याला व्यवसायात काहीतरी नवीन करण्याची आवडसुद्धा असली पाहिजे. उद्योजकतेचे नेतृत्व आणि व्यवस्थापकीय कौशल्य हे महत्त्वाचे पैलू आहेत, त्यामुळे त्यांचे इतर कौशल्य हे दुय्यम मानले जातात. म्हणूनच उद्योजकाकडे नेतृत्वाची आणि व्यवस्थापनाची क्षमता असणे आवश्यक आहे. नंबर 6, कौशल्यपूर्ण व्यवस्थापन. मुलांनो, संघटनेचे व्यवस्थापन हे कशावर अवलंबून असतं? तर उद्योजकतेच्या यशावर, हो की नाही? ज्या व्यवसायात व्यावसायिक व्यवस्थापन असेल आणि त्याच्या जोडीला जर कुशल व्यवस्थापक असेल तेव्हा उद्योजकतेचे कार्य हे यशस्वी होणारच. नंबर 7, जोखीम पत्करणे. जेव्हा आपण व्यवसाय करतो तेव्हा त्या व्यवसायात भविष्यात येणाऱ्या अडचणी, प्रसंग हे अचानक येतात. ते अनिश्चित असतात, मग ते अनिश्चित येतात, म्हणूनच त्यांना आपण जोखीम म्हणतो. मुलांना मग ह्या जोखीम जे आहे त्याचा आपण विमा काढत नाही आणि ते मोजताही येत नाही. व्यवसायात उद्योजक हा मध्यस्थाची भूमिका करतो. व्यवसायात विविध उत्पादनाचे जे घटक असतील ते ठरवलेल्या किमतीला तो विकत घेतो आणि हे घटक सेवा न ठरवलेल्या, सेवा म्हणजे काय, का ज्यामध्ये नफा कमवणे हा हेतू नसतो, मग हे घटक तो सेवा न ठरवलेल्या किमतीला विकता येतील का हे पाहतो. हे देखील एक प्रकारचे जोखीम पत्करणारे घटकच आहेत. नंबर 8, रिक्तभरण कार्य. उद्योजकतेचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे उत्पादन कार्यात ज्ञानाच्या ज्या उणीवा असतील त्या दूर करण्याचे कार्य हा उद्योजक करतो. मुलांनो, हा जो भाग आहे हा तुम्हाला नक्कीच कळला असेल असं मी गृहीत धरते.